Okay, hello and welcome to our next episode of Basic Script Writing. तर ह्या काही तीन फॉर्मॅट आहेत ह्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. स्क्रिप्ट तीन या फॉर्मॅटमध्ये लिहिली जाऊ शकते. तर आपण ह्या फॉर्मॅट काय आहे आपण बघूया आता पुढं. स्क्रिप्ट रायटिंग फॉर्मॅट म्हणजे एक टिपिकल इंडस्ट्री स्टँडर्ड्स ऑर इंडस्ट्री नी एक्सेप्ट केलेली ही एक फॉर्मॅट आहे ज्याच्यामध्ये जो एक फॉन्ट आहे टाईप रायटर काहीतरी फॉन्ट असतो त्या फॉन्टमध्येच स्क्रिप्ट लिहायची असते. ज्याच्यामध्ये तुम्हाला आता स्क्रीनवर दिसत असेल की सुरुवातीला ENT किंवा INT किंवा EXT लिहिलेलं असतं की तो सीन इंटिरियलला होतो किंवा एक्सटेरियलला होतो. मग सीनचा टायटल येतो आणि पुढं जे काय डिस्क्रिप्शन असतं आणि त्याच्या खाली जे डायलॉग्स असतात त्या पेजच्या मध्ये लिहिले जातात. लेफ्ट आणि राईटला मार्जिन सोडलं जातं. तर या अशा फॉर्मॅटला बेसिक सॉरी स्क्रिप्ट रायटिंग फॉर्मॅट म्हणतात जो फिल्म इंडस्ट्रीमध्ये जास्त करून हा एक्सेप्ट होतो. दुसरा फॉर्मॅट आहे की प्ले रायटिंग फॉर्मॅट. प्ले रायटिंग म्हणजे नावातच आपल्याला कळतंय की प्ले नाटकांसाठी लिहिलेला हा फॉर्मॅट असतो. ह्याच्यामध्ये वेगळं असं आहे की जे डायलॉग्स असतात ते जसं की अजय कोलन जे 2 डॉट्स आणि पुढं डायलॉग्स लिहिले जातो. त्याच्यानंतर विजयचा डायलॉग विजय कोलन आणि पुढं डायलॉग. तर हे जे फॉर्मॅट आहे ते आपण शाळेत असताना बालभाषेच्या धड्यांमध्ये आपल्याला बघायला मिळाले होते. तर ते होते प्ले रायटिंग फॉर्मॅटमध्ये होते. रायटिंगमध्ये डायलॉग्स ते मध्ये लिहिलं जातं लेफ्ट हँड साईडला जागा सोडली जाते आणि प्ले रायटिंग फॉर्मॅटमध्ये कॅरेक्टरचं नाव कोलन आणि पुढं डायलॉग असं लिहिलं जातं आणि पुढं मग खाली डिस्क्रिप्शन की हा इथून निघून जातो रूममधून एक्झिट होतो किंवा ते खाली ते वेगळ्या लँग्वेज येतं. आता थर्ड आहे की नॉवल रायटिंग फॉर्मॅट. नॉवल म्हणजे कादंबरीच्या फॉर्मॅटमध्ये हा फॉर्मॅट कसा असतो की हा पॅरेग्राफ वाईज असतो की एक विषय असेल की इंट्रोडक्शन तर त्याचा एक पॅरेग्राफ असतो 3-4 ओळीचा 5 ओळीचा. त्याच्यानंतर एक सीन असतो किंवा एक घटना घडत असती तर त्याच्यासाठी एक फॉर्मॅट एक पॅरेग्राफ तयार होतो. म्हणजे डिवाईड केलं जातं. जे काय आपल्याला कथा मांडायची ते छोट्या छोट्या भागात छोट्या छोट्या पॅरेग्राफमध्ये डिवाईड केलं जातं जेणेकरून ते वाचायला सोपं पडेल. काही पॅरेग्राफ 10 ओळीचे असतात. त्याचा अर्थ असा असतो की तो एक पॅरेग्राफ एका विषयाबद्दल बोलतोय. एका विषयाबद्दल लेखकाला काहीतरी सांगायचं म्हणून तो एका पॅरेग्राफमध्ये त्यांनी तो रचलाय त्याला जे काय म्हणायचं आहे ते. तर 3 फॉर्मॅट आहे नॉवल रायटिंग प्ले रायटिंग फॉर्मॅट आणि स्क्रिप्ट रायटिंग. तसं या तिन्ही फॉर्मॅटमध्ये आपण आपली स्क्रिप्ट लिहू शकतो. इट डिपेंड्स ऑन युअर क्रिएटिव्ह डिसिजन की तुम्हाला कोणत्या फॉर्मॅटमध्ये लिहायचं आहे. मी बेसिकली मी जो फॉलो करतो तो आहे प्ले रायटिंग फॉर्मॅट. कारण ह्याच्यामध्ये आता मी हा फॉलो करतो आणि हा जो इंडस्ट्री स्टँडर्ड फॉर्मॅट आहे तो मी फॉलो यासाठी करत नाही. कारण त्याच्यामध्ये बरंच दोन्ही जर तुम्ही कम्पेअर केलं तर तुम्हाला हे कळेल की ह्याच्यामध्ये पेजेस तुमचे बरेच वाचतात. एक सीन एक पेजचा असेल प्ले रायटिंग फॉर्मॅटमध्ये तर त्याच्यामध्ये स्क्रिप्ट रायटिंग फॉर्मॅटमध्ये लिहिलं तर तुमचे उगाच 2 पानं जास्त वायाला जातात. म्हणजे एक सीन जो एका पेजमध्ये बसू शकतो त्याला मग स्क्रिप्ट रायटिंग फॉर्मॅटमध्ये 2 पेजेसमध्ये जातं किंवा 3 पेजेसमध्ये जातं. मला वाटतं की इट इज वेस्ट ऑफ पेपर अँड मनी अँड दॅट इज वाय आय थिंक की प्ले रायटिंग फॉर्मॅटमध्ये आपण जर काम लिहिलं तर कमीत कमी पानामध्ये बसच लिहिता येतं किंवा आपल्याला मांडता येईल. सो सध्या हे 3 बेसिक फॉर्मॅट आहेत. तर स्क्रिप्ट लिहायच्या आधी तुम्ही हे ठरवलं पाहिजे की मला काय फॉर्मॅटमध्ये माझी स्क्रिप्ट लिहायची. आता ह्याच्यावर अजून थोडं डिटेल रिसर्च करायचं असेल तर गुगलवर तुम्ही बघू शकता. याचे बरेचसे एक्झाम्पल्स दिलेले आहेत.
ते सगळे बघा. ज्यांनी तुम्हाला अजून डिटेल थोडं माहीत होईल आणि मग ठरवा की आपला काय फॉर्मॅटमध्ये लिहायचं आहे. बऱ्याच लोकांचं पुढं कन्फ्युजन होतं की काय फॉर्मॅटमध्ये आपलं पाहिजे. तर आधीच हे ठरवा आणि मग पुढं लिहायला सुरुवात करा. तर हा आपला तिसरा एपिसोड आहे. हा स्क्रिप्ट रायटिंगच्या फॉर्मॅटवर होता. तर आपण पुढं अजून डिटेलमध्ये माहीत करून घेऊ बेसिक स्क्रिप्ट रायटिंगबद्दल. तर भेटू आपण पुढच्या एपिसोडमध्ये. आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि टेक केअर. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला ॲडव्हान्स स्क्रिप्ट रायटिंगबद्दल माहीत करून घ्यायचं असेल तर आम्ही ऑर्गनाईज करतो आहे 1 दिवसाचा हा वर्कशॉप, ज्याच्यामध्ये खालील गोष्टी शिकवल्या जातील. लर्निंग बेसिक अँड ॲडव्हान्स फिल्म स्क्रिप्ट रायटिंग, अंडरस्टँडिंग टाईमलाईन, स्ट्रॅटेजीज, टिप्स अँड ट्रिक्स ऑफ रायटिंग, प्रिपरेशन, रिसर्च, स्क्रीन प्ले रायटिंग, डायलॉग रायटिंग, स्टेप्स ऑफ रायटिंग, स्क्रीनप्ले पॅटर्न्स, रायटिंग कॅरेक्टर्स अँड हाऊ टू कॉपीराईट अ स्क्रिप्ट आणि बरंच काही. तर या गोष्टी 1 दिवसाच्या वर्कशॉपमध्ये शिकवल्या जातील. त्याची फीज असून 1,000 रुपये. हे वर्कशॉप सिंहगड रोड, पुणे इथे ऑर्गनाईज केला जाईल. जेव्हा तुमचं सीट बुक होईल ना, तुमचं रजिस्ट्रेशन कन्फर्म होईल, तेव्हा तुम्हाला पूर्ण पत्ता पाठवला जाईल. जर तुम्हाला हा 1 दिवसाचा वर्कशॉप अटेंड करायचा असेल तर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.